नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज मी तुम्हाला चिवडा बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ही पोह्याचे आपण जे पोहे बनवते ना ते पोहे आहेत। हे शेंगदाणे घेतलेले आहेत, कच्चे शेंगदाणे आहेत, सुकं खोबरं आहे। हे तुमच्या मापाने घ्या, कमी जास्त घेतलं तरी चालते। 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या बघा मी टेचून घेतलेल्या आहेत। हिरवी मिरची मधोमध मी कापून घेतलेली आहे। फोडणीसाठी कढीपत्ता घेतलाय, मीठ घेतलंय, थोडेसे साखर आहे, जिरे मोहरी आहे, हळद आहे आणि लाल मिरची पावडर आहे। आणि जर तुम्हाला पाहिजे असेल तर बघा हे डाळ घेतलेली आहे मी तिखटवाली। ही विकतचं आहे, सगळं फरसाणा वगैरे थोडं थोडं घेतलेलं आहे। नाहीतर तुम्ही डाळ घेतलं तरी चालते, चण्याचं डाळ जर तुम्हाला भेटत असेल जर घेतले तरी चालेल। तर आता आपण बनवायला सुरुवात करूया। तर मी कढई गरम करत ठेवली होती, त्याच्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे 1 वाटीभर। तुमच्याकडे जर पहिलं केकचं वगैरे कशाचं मीठ जर पहिलं असेल शिल्लक तर त्याच्यात जरी तुम्ही बनवलं तरी चालेल। तर मी चटणीला बघा पोहे रिकाम्या कढईमध्ये भाजलेले होते, तसे भाजले तर आणि चालेल। पण बघा मी तुम्हाला वेगवेगळ्या पद्धतीने दाखवते। तर सकाळी पहिले तुम्हाला मी तसे दाखवलेले आहे। मीठ जास्त गरम नाही करायचं, थोडंसं गरम झालं हाताला लागण्यासारखं तर एकसारखं हलवून घ्यायचं आणि भाजून घ्यायचं। तर जसं भाजल ना तसं फुटतं। मग ह्याच्यामध्ये बघा हे जे असं जर भाजलं ना मिठामध्ये तुम्ही, तर त्याला तुम्ही मीठ लावायची गरज नाही आहे बरं का, अजिबात मीठ लावू नका। खाऊन बघा तुम्ही, जर तुम्हाला कमी वाटत असेल तर मीठ टाका, नाहीतर नाही टाकलं तरी चालेल। तर असे थोड्या वेळ बघा एकसारखं हलवत राहायचं, तर तुम्हाला लगेच समजेल, आपोआप समजेल की हे भाजतात म्हणून। तर फुलायला लागतात बघा, थोडे थोडेसे भाजले की काढून घ्यायचे। तर आपले हे पोहे बघा झालेले आहेत। मी आता हे काढून घेते आणि गॅस बंद करते। तर पोहे काढायसाठी हे बघा हे असं झाऱ्यानं काढून घ्यायचे, म्हणजे मीठ बिलकुल राहत नाही। ही पोहे बघा मी मिठातनं काढून घेतलेले। तर बघा ह्याचा कलर कसा झाला, जरा लालसर झाला आहे। तर मला हे असे मिठात भाजलेले आवडत नाहीत बघा, कुरकुरीत झाले तर ही अजिबात सॉफ्ट पडत नाही ती। तर आपण जसं मिरचीसाठी पोहे जसे भाजले होते ना तसेच भाजून घ्यायचे, पण मी तुम्हाला एक वेगळा प्रकार हा दाखवलेला आहे। तर तुम्ही असे सुद्धा भाजू शकता, पण असे भाजले तर बघा तुम्ही ह्याला चिवड्यामध्ये मीठ जास्त टाकू नका, थोडंसं मीठ खाऊन बघा आणि मग वापरा मीठ। तर आता आपण बाकीचे पोहे करून घेऊया। मीठ सगळं काढून कढई मी पुसून घेतलेली आहे, गॅस बारीकच करायचा एकदम। त्याच्यामध्ये हे पोहे असे भाजून घ्यायचे। हे पोहे मी 3 ते 4 वेळा बघा चाळून घेतलेले आहेत। जे बारीक बारीक राहतं ना ते साईडला काढून घेतलेलं आहे एकदम। जरी तुम्ही सुपामध्ये पाकडून जरी घेतले तरी चालतील आणि असे भाजून घ्यायचे। असे सुद्धा पोह्याचा चिवडा चांगला राहतो आणि खायला पण चांगला लागतो आणि फुलत्यात पण पोहे, चांगले कुरकुरीत पोहे होतात बघा। एकसारखं हलवायचं आणि काढून घ्यायचे बघा। तर जसे भाजायला लागतील ना तसे तुम्हाला समजतात, मग काढून घ्यायचे। तर अशा प्रकारे मी तुम्हाला खरड्यामध्ये पण मी दाखवलेले कसे भाजले ते। तर असे मी सगळे पोहे भाजून घेते बघा। हे बारीक गॅसवर हे पोहे भाजून घेतलेले आहेत। कढई गरम झाली की गॅस बारीक केला होता। पोहे चांगले बघा कुरकुरीत भाजलेले आहेत। आता मी काढून घेते। पोह्यामध्ये तुम्हाला मी फरक दाखवते, मिठामध्ये भाजले का नाही की जरा जास्त असं लालसर होतात। तर हे काढते मी सगळे। हे पोहे बघा आपण ह्याचे बिनमिठाचे भाजलेले आहेत आणि ही मीठ टाकून भाजलेले आहेत। हे पण कुरकुरीत होतात बघा आणि हे पण कुरकुरीत होतात। फक्त कढई गरम झाली की नाही जरा टाईम लागतो, एकसारखे हलवायला लागतात आणि मग हे भाजले चांगले जातात। पण ह्यात कसं मीठ वापरायचं नाही जास्त, खरट लागतात। पण हे आपण मीठ टाकायचं। जरी हे तुम्ही तेलामध्ये जरी काढले ना तळून तरी चालतात। तर आता मी अशा पद्धतीने मी बाकीचे कढईमध्ये भाजून घेते। अशा पद्धतीने बघा मी पोहे सगळे भाजून घेतलेले आहेत। तुम्हाला सांगितलं ह्याच्याबद्दल, मिठात भाजा, तुम्ही तेलात तळून काढले तरी चालतील, पण हे बिन तेलाचे चांगले लागतात। आता अजून एक गोष्ट, आता मी कढई हे आहे आपली गरम करतच ठेवलेली आहे। तर तुम्ही ह्याच्यामध्ये असे शेंगदाणे भाजून सुद्धा तुम्ही टाकू शकता, चिवड्यामध्ये चांगले लागतात। कारण आपल्याला बिन तेलाचा चिवडा बनवायचा नाही, तर आपण हे थोडंसं हलकंसं भाजून घेऊ आणि फोडणीसाठी 1 चमचा ते 1.5 चमचा तेल टाकून घेऊया। तर आता हे मी पहिले शेंगदाणे भाजून घेते। असे बघा शेंगदाणे भाजून घेतले तरी चालेल, साल काढून घेतले चालेल, नाही काढली साल तरी चालेल। तर आता हे मी शेंगदाणे काढून घेते। शेंगदाणे हे भाजून बघा मी काढून घेतलेले आहेत। खरपूस भाजून घ्यायचे, जळून द्यायचे नाहीत, फक्त चांगले लागतात। तर आता मी ह्या
फोडणी टाकूया आपण. कढई बघा मी परत गॅसवर ठेवलेली आहे. त्यात 1च चमचा आपल्याला तेल टाकायचे. जर तुम्हाला जर हे बी 1 चमचा तेल जरी नाही टाकायचं म्हणलं ना तरी पण चालू शकतं. तुम्ही मोकळ्या कढईमध्ये जिरे मोहरी तसे भाजून घेऊ शकता. जिरे मोहरी कढीपत्ता ते पण चांगलं लागतं तसं. तेल बघा आपलं गरम झालेलं आहे. त्यात लसूण चांगलं म्हणजे कसं चवीला छान लागतं. चांगला भाजून घेऊया हे लसूण लालसर असा. तर बघा लसूण भाजलेला आहे. तर ह्याच्यामध्ये कढीपत्ता टाकते. कढीपत्ता पण आपण चांगला कडक भाजून घ्यायचा. जरी हे सगळं तुम्ही जरी मिठामध्ये शेंगदाणे खोबरं मिठात जरी भाजलं तरी भाजतं चांगलं. आता ह्याच्यामध्ये मी 1 चमचा जिरे मोहरी टाकणार आहे. तर ही जिरे मोहरी बघा 1 चमचा. मिरच्या टाकलेल्या आहेत. तेवढ्यासाठी तरी थोडं तेल वापरायचं. नाही वापरलं तर मिरच्यासुद्धा मिठामध्ये भाजून निघतात. पण मग खाताना आपल्याला थोडंसं तिखट असं चव पाहिजे ना, म्हणून हे थोडंसं तेलामध्ये हे आपण थोडं भाजून घेणार आहे. मिरच्या पण बघा चांगल्या कडक भाजलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये खोबरं, तर हे खोबरं मिठामध्ये सुद्धा भाजून निघतं. आपण खोबरं पण चांगलं भाजून घेऊया. बघा आता खोबरं मिरची हे सगळं चांगलं भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी हळद टाकणार आहे. आणि हे जे पोहे जे आपण टाकले होते हे मिक्स करून घेऊया चांगलं. पोहेचं काय मी किती पाव किलो अर्धा किलो असे काय घेतलेले नाहीत. आपलं असेच घेतलेले आहेत पोहे. तुम्ही तुमच्या मापाप्रमाणे घ्या. आता ह्याला मीठ टाकूया आणि साखर टाकायची. पिठी साखर आहे. मोठी साखर मी ठेचून घेतलेली आहे. हे आपण शेंगदाणे, हे शेंगदाणे तुम्ही जरी तेलात टाकले तरी चालतील किंवा जसं आपण आता मिरची भाजते तवा जरी टाकलं तरी चालेल. इतकं छान लागतं ना हा चिवडा. तुम्ही खाऊन बघा. 2 मिनटं बघा मी चांगलं परतून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची. आपण ही मिरची टाकली तर बघा किती कडक झालेली आहे मिरची, आपली कुरकुरी झालेली आहे. तर तुम्ही ही स्टीलच्या वगैरे कढईमध्ये करू नका, कारण पोहे जर भाजायला गेले ना तर जळतील. थोडीशी टाकते एकदम. तुम्ही बघा जेवताना वगैरे तोंडी लावायची ते छान लागेल. आणि तुम्हाला मी सांगितल्यात चण्याचं डाळं टाका. तुम्ही भाजकं डाळं जर तुमच्याकडे असेल तर टाका. आता काय भेटतंय नाही भेटत सामान त्याच्या हिशोबावर तुम्ही हे असं करा. शेंगदाणे मी तुम्हाला सांगितलं, शेंगदाणे जर तुम्हाला तळून घालायचे असले तर घालायचे, नाहीतर जिरे मोहरी टाकल्यानंतर जरी ते शेंगदाणे जर भाजून तुम्ही त्यात टाकले तरी चालेल. एकदम जरासुद्धा तेल नाही बघा लागलं ह्याला. ठीक. आता ह्याच्यामध्ये बघा हे माझ्याकडे थोडा फरसाणा आहे घरातला शिल्लक, तर तो मी टाकते. जरी नाही टाकला तरी चालेल. जर तुमच्याकडं घरात बेसन पीठ असेल तर ते बेसन पिठाचे तुम्ही शेवसुद्धा बनवू शकता. जर जास्त तुम्हाला कडकडीत अशी शेव पाहिजे असेल तर त्याच्यामध्ये काय करायचं, 2 चमचे तांदळाचं पीठ टाकायचं किंवा 1 चमचे. ते छान लागेल ना शेव खायला, जरा वेगळी काहीतरी. माझ्या चॅनलवर बघा मी शेवचे लाडू, बुंदीचे लाडू, बुंदी भरपूर टाकलेले आहेत रेसिपी. तुम्ही बघा. चटणीच्या रेसिपी तर भरपूर टाकलेल्या आहेत. वेगवेगळे खरडे, वेगवेगळे खोबऱ्याची चटणी, वडापावची चटणी. तुम्हाला भरपूर रेसिपी चेक करा तुम्ही चॅनल, भरपूर काय काय भेटेल. चिवडा बघा बनवून झालेला एकदम चवदार आणि टेस्टी. तेल बघा अजिबात नाही. आता हे आपलं उलत नाही बघा, एकदम थोडंसं टाकलं होतं तेल. जर आवडलं तर प्लीज लाईक करा आणि पहिली कमेंट करा आणि आवडलं तर शेअर करा.